नेहमीचे पोहे आणि उपमा खाऊन जर कंटाळा आला असेल आणि काहीतरी चटपटीत जर खावंसं वाटत असेल तर ही रेसिपी अतिशय परफेक्ट आहे। सकाळच्या गडबडीमध्ये अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये अशा प्रकारचा झटपट असा नाश्ता तयार होतो। तर घरातील अगदी काही बेसिक गोष्टी यामध्ये लागणार आहेत, तर आपण वेळ वाया न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया। रेसिपी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत। जर व्हाईट ब्रेड नको असतील तर तुम्ही ब्राऊन ब्रेडचा वापर केला तरी देखील चालतील। आता यामध्ये आपण पाणी घालून हे ब्रेड व्यवस्थित भिजवून घ्यायचे आहेत आणि भिजवून घेतल्यानंतर या ब्रेडमधलं सगळं पाणी आपण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे। तर जेवढं शक्य होईल तेवढं यामधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे। आता हे ब्रेड आपण दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेऊया आणि हे ब्रेड आपण व्यवस्थित चुरून घ्यायचे आहेत। तर घरातील अगदी बेसिक गोष्टींपासून हा नाश्ता तयार होतो। त्याचबरोबर नेहमीचे पोहे आणि उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारचा स्नॅक्स तुम्ही एकदा नक्की बनवून पहा। मुलांच्या टिफिनमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता देऊ शकता। तर यामध्ये मी काही भाज्या घातलेल्या आहेत। तर त्यामध्ये 2 उकडलेले छोटे बटाटे घातलेले आहेत, मका घातलेली आहे, त्याचबरोबर कट केलेली खूप सारी कोथिंबीर यामध्ये घातलेली आहे आणि एक छोटा कांदा कट करून घातलेला आहे। मसाल्यांमध्ये यामध्ये मी 1 चमचा चिली फ्लेक्स घालणार आहे। तर तुम्हाला किती तिखट हवा आहे यानुसार तुम्ही चिली फ्लेक्स कमी जास्त करू शकता। आता यामध्ये आपण याला छान बाइंडिंग यावं यासाठी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालणार आहे। कॉर्नफ्लॉवर घातल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे। तर एवढेच मसाले यामध्ये लागणार आहेत। जर तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही यामध्ये हिरवी मिरची देखील घालू शकता। तर आता हे सर्व आपण व्यवस्थित पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं आहे आणि याचा आपण एक घट्टसर गोळा बनवून घेऊया। तर या ठिकाणी बघू शकता पीठ मी व्यवस्थित मळून तयार केलेला आहे। आता यासाठी लागणारी स्लरी बनवून घेऊया। तर एका वाटीमध्ये 1 चमचा मैदा घातलेला आहे, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहेत। यामध्ये पाणी घालून याचं आपल्याला पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे। तर ही स्लरी केल्यामुळे याला टेक्स्चर खूप छान येतं आणि तीळ घातल्यामुळे याची टेस्ट तर अजूनच खूप छान लागते। तर या ठिकाणी बघू शकता स्लरी मी व्यवस्थित बनवून घेतलेली आहे। तर आपलं बॅटर देखील व्यवस्थित तयार आहे आणि पीठ देखील तयार आहे। आता हाताला आपण थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आणि यातील एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि तुम्हाला ज्या पद्धतीने हा नाश्ता बनवायचा आहे त्यानुसार तुम्ही याचा शेप तुमच्या आवडीनुसार करू शकता। तर इथे मी अशा प्रकारे शेप बनवून घेतलेला आहे। अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तर अगदी झटपट तयार होणारी आहे। तर या ठिकाणी बघू शकता सर्व नाश्ता मी बनवून तयार केलेला आहे आणि आपण जी स्लरी केलेली ती यामध्ये अशा प्रकारचा एक ब्रेडचा पीस व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे आणि तो लगेच आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचा आहे। तर दुसरीकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे। तेल आपलं गरम झालं की अशा प्रकारे स्लरीमध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि लगेच आपल्याला तेलामध्ये टाकायचं आहे। तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता घरातील अगदी किरकोळ साहित्यामध्ये वेगळा असा नाश्ता आज आपण बनवलेला आहे। तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा। तर या ठिकाणी अशा प्रकारे आता आपण हे सर्व कढईमध्ये घालून घेणार आहे आणि दोन्हीही बाजूने खरपूस होईपर्यंत व्यवस्थित आपण भाजून घेऊया। 15 ते 20 सेकंदानंतर आता आपण हे पलटी करून घेऊया आणि दोन्हीही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे। तर गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे आणि हा नाश्ता भाजण्यासाठी आपल्याला जास्त वेळ लागत नाही, कारण यामध्ये आपण भाज्या पण उकडून बटाटा घातलेला आहे आणि ब्रेड असल्यामुळे याला फारसा वेळ लागत नाही। तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1 ते 2 मिनिटानंतर किती मस्त असा आपला नाश्ता बनवून तयार झालेला आहे। आता आपण हा काढून घेऊया। तर या ठिकाणी संपूर्ण नाश्ता मी व्यवस्थित तळून घेतलेला आहे आणि दिसताना तुम्ही नाश्ता बघू शकता किती मस्त असा तयार झालेला आहे। अतिशय कुरकुरीत असा हा नाश्ता तयार झालेला आहे। तर तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा। आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत धन्यवाद।